श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK एंड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडी वाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग नारायण राणे जर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये लोकसभेचे उमेदवार असतील तर किरण सामंत यांचा विरोध असण्याचं कारण नाही असं विधान मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय पाहूयात एक गोष्ट अशी आहे की स्वतः उदय सामंत किरण सामंत आणि राणे साहेबांचा अतिशय चांगला आहे आणि स्वतः राणेसाहेब जर उमेदवार असतील तर मला वाटतं की किरण सामंत साहेबांचं खूप त्याला ऑब्जेक्शन असेल असं मला बिलकुल वाटत नाही किरण सामंत साहेब इच्छुक आहेत कारण काय आहेत की ही सीट शिवसेनेची आहेत त्याच्यामुळे ते इच्छुक आहेत आणि त्यांनी इच्छुक असण्यामध्ये काही चुकीचं नाही आहे त्याच्यामुळे उद्या जर राणेसाहेब कॅन्डिडेट नसतील तर आम्ही 100% किरण सामंत साहेबांसाठीच ही सीट मागणार ना आणि तरी पण आम्ही विनायक राऊतांचा पराभवच करणार कारण ते मुंबईला बसून राजकारण करतात इथल्या लोकांशी त्यांचा काही संबंध नाही आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल